सुल्लाच्या बारधन्यांनी शुक्रारा वाळपईच्या बारधन्यांची भेट घेऊन निवेदन पत्र भेटले। अबकारी खात्याचे नेम पाळून बार्रां चलयतात तरी आसतना सरकार कसल्यो अटी घालतात त्यो पाळपाक आमी तयार आसात, मात बार्रां बंद करची न्हय म्हण मागणी बारधन्यांनी केल्या। RDX गोवा खातीर वाळपईच्यान निलेश परवार। गव्हर्मेंटान एक्सायज डिपार्टमेंटान जो रुल्स रेग्युलेशन हे केला लागू केल्या त्या रुल्स रेग्युलेशन तुम्ही सगळे फॉलो करपाचे आणि आपले आपले बार व्यवस्थित मेंटेन करपाचे आणि कोणाक त्रास जावपाचे ना हे मामलेदारान सांगलेले आणि त्याच्या खातीर तो आम्ही सगळ्यांक सपोर्ट करतालो अशें सांगलें। बारा संदर्भात आणि कोणाचे प्रेझेंटेशन दितले तुम्ही? आता आम्ही दितले MLA दितले, वाळपई MLA दितले आणि पर्यम मतदार संघ आणि डेप्युटी कलेक्टर आम्ही त्यांना टाइम दिला। एज पर एक्साइज रूल चलता काय ना आम्ही सगळे चलताच आहे आणि आपण म्हणून एक्साइज आपयताले, पुलिसांक आपयताले, फॉरेस्टाक आपयताले आणि त्यांच्या फुड्यात मिटिंग घेतलो आणि त्यांच्या कायद्यानुसार तुमचे चालू असा काय ना ते चेक करतालो आणि आपण रिपोर्ट धाडटालो। आपण तुमचे बार हे करपाचे हेतून नेगेटिव्ह हेतून ना धंदे आसा ते कोणाचे चलोवंक जाय। हांव पळयतालो की तुम्ही गांवा बद्दल कितें चिंतता, गार्बेजचो तुम्ही कितें घेया ते सगळे आपण इन्व्हेस्टिगेशन करतालो आणि रिपोर्ट धाडटालो। मीटिंग बी किती आपयल्या तुमची? टायमिंग सांगू ना, आपण 8 दिवस तुमका कॉल करता, आमचे रिप्रेझेंटेशन घेतलेले आहा साहेबांनी कॉल करता, सांगता म्हटलं केन्ना मिटिंग दवरता। पण तुम्ही जर ह्याच्या प्रमाणे रुला प्रमाणे चलता जाल्यार तुमका काय आपण नेगेटिव्ह रिपोर्ट धाडतो ना, धंदे सगळे जायत अशें सांगल्या आणि आम्ही रिप्रेझेंटेशन मेंटेन केला साहेब। आम्ही ऑन टू इंटरेस्ट ऑफ विलेजर्स आम्ही कर्टेल द टाइम ऑफ बार 11 to 8:30 PM आम्ही ऑन बार कारण बरोवन दिला साहेब। वी एग्री टू सपोर्ट द विलेजर्स। गव्हर्नमेंट आमकां टायम 11 राहा तरी पूण आम्ही कर्टेल केला टाइम 2.5 वरांचो आणि हेतूर जर कितें साहेब आमकां सांगता मामलेदार साहेब जावं कलेक्टर ते आम्ही एग्री जाता, पूण आमचो पोटाचो हे मारपाचो ना। डायरेक्टली इनडायरेक्टली कोणाचे ना कोणाचे भवितव्य आसा हेजेर, हे सरकारय जाणा, तुम्ही पत्रकारय जाणा आणि आम्ही जाणा कितले आहात डायरेक्टली इनडायरेक्टली। हे थोडे पत्रकार घालता की त्यांच्या घराने राण्यान नोकऱ्यो दिल्या, ही नोकऱ्यो दिल्ल्यो आसा पूण सगळ्यांकच दिल्लो ना न्हू, रोजगार आसा न्हू तो, ते आम्ही साहेब आमचो आहा त्यांचो आहा, आम्ही साहेबा कडेन वयताले। बार कितें आसा न्ही ते चालू करपाक जाय आणि दे आर एडमिटिंग द रुल्स एंड रेग्युलेशन्स ऑफ एक्साइज डिपार्टमेंट, पुलिस एंड फॉरेस्ट, वॉट एवर द गार्बेज दे आर रेडी टू कलेक्ट देयर ओन गार्बेज and we will conduct a meeting on 19/7/2018 at 12 PM along with the excise departments, forest departments and PI Walker.